मी गोविंद आंबू माळगावे, राहणार निरगुडा हर्सुळ नाशिक जिल्हा. इथं मी माझी मंडळी आणि माझा मुलगा राहतो. जंगल विभागाच्या हद्दीत आहे, त्यामुळं तिथं वाडी लावली तर पुढं मागं त्रासच आहे. म्हणजे कसं, जमीन सुपीक आहे पण कायद्यानं वादाची आहे. ह्या जमिनीवर वाडी चांगली येईल पण कायद्यानं माझ्या मालकीची नसल्यानं हिथं काय बी करता येत नाही. जरा खालच्या बाजूला जमिनीवर कातळ लागला, जमीनभर दगडच दगड. अशा जमिनीवर साधं गवतसुद्धा चांगलं येत नाही, तर झाडं कुठली टिकणार आहेत. कसं आहे, वाडीला खडकाळ जमीन चालत नाही, झाडांच्या मुळांना खोलवर जाता येत नाही. झाडाचा जीव मातीतच असतो, जर जमिनीवर मातीच नाही तर झाड कसं उभं राहील. बरं, थोडी माती आणि मुरुम जरी असतं तरी चाललं असतं. वाडीसाठी शक्यतो शेतीसाठी चांगली नसलेली पडीक, मुरमाड, निचऱ्याची जमीन निवडावी. या जमिनीवर तर नुसता कातळच आहे, म्हणून ही जमीन पण सोडली. बरं, खाचरातली जमीन वापरावी म्हणली तर तिथली माती चिकन. या मातीत पाण्याचा निचरा होत नाही, पाणी तिथल्या तिथं साठून राहतं. माती चिकन आहे का नाही हे बघण्याकरता एक साधी युक्ती करता येते. मातीत थोडं पाणी घालून मातीचा गोळा तयार करायचा, तो गोळा हवेत ऊन सोडवायचा. जर हवेत गोळा तुटला तर माती चिकन नाही, आणि जर गोळा नाही तुटला तर ती माती चिकन माती. अशा चिकन मातीच्या जमिनीवर वाडी लावली तर झाडांची मुळं कुसत्यात, झाडांचा बुंदा पण खराब होतो. म्हणून खाचरातली ही जमीन ही वाडीसाठी चाल